नमस्कार, प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चमचमीत आणि झणझणीत कोलंबी रस्सा। ती माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका। प्रथम मी इथे एक वाटी कोलंबी घेतली आहे, साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, 7 ते 8 वेळा धुवायची आहे। त्यानंतर मी त्याला अर्धा लिंबू रस म्हणजे 2 ते 3 चमचे लिंबू रस आणि 2 चमचे मीठ लावून घेतलेलं आहे। हे आपण 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवायचं आहे। त्यानंतर 3 मोठे कांदे कट करून घेतलेले आहेत, 2 टोमॅटोची पेस्ट केली आहे, आलं लसूण आणि मिरची कोथिंबीर पेस्ट। त्यानंतर मी 2 टेबलस्पून खोबरं भाजून मिक्सरला लावून घेतलेलं आहे। हे धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, मीठ आणि कोकम। चला तर आपण आता सुरुवात करू। सर्वात प्रथम हा कांदा आपण तेलावर भाजून घ्यायचा आहे। त्यासाठी मी गॅस पेटवते, 1 चमचा तेल ओतते, तेल गरम झालं की कांदा भाजून घेऊ। आपल्याला आहे कांदा टाकायचा, कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजायचा आहे। कांदा भाजून झालेला आहे। आता मी गॅस बंद करते आणि हा कांदा थंड झाला की त्याची पेस्ट करून घ्यायची आहे। ठेवलेला आहे आणि इथे मी कांद्याची पेस्ट तयार करून घेतली आहे। आता आपण प्रथम इथे 3 चमचे तेल ओतायचं आहे, 3 ते 4 चमचे तेल ओतायचं आहे आणि ही टोमॅटो पेस्ट तेलात परतून घ्यायची आहे। टोमॅटो कच्चाच घेतलेला ना, आपण कच्च्या टोमॅटोची पेस्ट केलेली होती, त्यामुळे ती आता तेलात चांगली परतून घ्यायची आहे। थोडा कलर चेंज व्हायला पाहिजे म्हणजे। त्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट फ्राय करून घ्यायची आहे। आता मी यात 4 चमचे आलं लसूण पेस्ट टाकणार आहे। ती पण तेलात चांगली परतून घ्यायची आहे, मंद आचेवर। आलं लसूण पेस्ट झालेली आहे भाजून। आता मी त्यात कांद्याची पेस्ट टाकते। कांदा आपण आधी पहिलाच भाजून घेतलेला होता, त्यामुळे थोडा वेळच परतायचा आहे तो। छानपैकी वास सुटलेला आहे, मस्त एकदम। कांदा परतून झालेला आहे। आता मी त्यात परत 2 चमचे तेल ॲड करते, 2 ते 3 चमचे तेल ॲड करते, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 2 ते 3 चमचे गरम मसाला टाकायचा आहे, मालवणी गरम मसाला। चांगलं परतून घ्यायचं आहे।
आता मी यात ही कोलंबी सोडणार आहे. आता कोलंबी आपल्याला ह्या रस्स्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. नंतर शेवटी आपण पाणी ओतू यात. आता मी अर्धा कप पाणी ओतते. 1 चमचा मीठ घालते मी. आणि आता 5 ते 7 मिनटं आपण हे शिजवून घेऊया. टोटल 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे शिजण्यासाठी. आता हे आपण 5 ते 7 मिनटं शिजवून घेऊ. 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. आता मी यात 7 ते 8 कोकम टाकायचे आहेत, धुवून घेतलेले आहेत. आणि हे खोबऱ्याचं वाटण 2 चमचे त्याचं वाटण टाकायचं आहे. ह्या खोबऱ्याच्या वाटणात मी 4 लवंग आणि 4 मिरी आणि थोडीशी बडीशेप भाजून वाटण तयार केलेलं. दालचिनीचा 1 तुकडा. आता 2-3 मिनटं आपण हे शिजवून घेऊ. मग कोलंबी रस्सा तयार. अशा प्रकारे झणझणीत चमचमीत कोलंबी रस्सा तयार झालेला आहे. करून पहा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. एवढी छान झाली आहे ना, मस्त टेस्ट आलेली आहे. आणि अजून एक, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.